धनंजय मुंडे आशीर्वाद घेण्यासाठी आणि तुम्हाला विनंती करण्यासाठी तुम्ही राष्ट्रवादीचे प्रमुख आहात आणि तुम्ही पालकमंत्री आहात तुम्ही आमच्या कामाला मदत करा कारण सगळ्यांना जर मी मागितलं आणि आपल्याच घरात ग्रही धरलं तर बरं दिसणार नाही आणि म्हणून मी जाणार होते पण त्यांनी मला सांगितलं मी गोपीनाथ गडावरच येणार आहे तर गोपीनाथ गडावर भाऊ आलाय पालकमंत्र्याला भेटायला मी त्यांच्या घरात जाणार खासदार आणि पालकमंत्री माझं स्वागत आला किती हेवी उमेदवार आहे मी असं वाटायला लागलं पालकमंत्री मोदी हे करता दुर्मिळ माझ्यासाठी दुर्मिळ म्हणण्यापेक्षा माझ्यासाठी हा अतिशय भावनिक दिवस की ताईंना उमेदवारी मिळाल्यानंतर त्यांचं स्वागत करत मी जिल्ह्याच्या बॉर्डरवरतीच करायला सांगितलं पण त्यांनी सांगितलं तू पालकमंत्री आहेस त्यामुळं तू घरी थांब मी घरी येणार भेटा पण शेवटी घरातला मी आज मोठा त्यामुळं आजपर्यंत हा नुसता वयाने मोठा आणि घरातला मोठा म्हणून नाही तर मनाचं मोठेपण पण दाखवावं लागतं म्हणून आजच्या या भावनिक दिवशी आणि भावनिक स्वागतामध्ये कसलाही प्रोटोकॉल आणि पालकमंत्रीपदाचा विषय नाही माझ्या बहिणीला उमेदवारी मिळाली आहे तिचं स्वागत करायला मोठा भाऊ म्हणून मी असणं आणि अभूतपूर्व स्वागत या परणीला व्हावं कारण इथला लोकप्रतिनिधीसुद्धा मी आहे तिचा भाऊ त्यामुळं तिने घरी यायच्या अगोदर मी तिची भेट घ्यावी तिचं स्वागत करावं आणि नंतर घरी बोलवावं हे माझ्यासाठी जास्त भावनिक होतं पण वातावरण माहितीनंतर काय वाटतं तुम्हाला की पुढचा उमेदवार एक लक्षात घ्या वातावरणाचं आत्ता विचारू नका आपली मतदान 13 मेला आहे त्यामुळं फार घाई आत्ताच करू नका जरा थांबा आपल्याला लक्षात येईल की वातावरण किती चांगलं अभूतपूर्व आणि एकतरी महायुतीतलेच काही जण आता विरोधी पक्षात जाऊन उमेदवारी मागतायत कसं पाहताय एक लक्षात घ्या महायुतीतले कोण गेलं आणि ते कशामुळे गेले ह्याची कारणं शोधली पाहिजे त्यांची अतिमहत्वाकांक्षा
आणि मागच्या वेळेस आघाडी म्हणून आम्हीच ज्यांचं काम केलं त्यांची काय ऐपत आहे आणि त्यांना त्यांच्या मुलीला सुद्धा केज नगरपंचायतीमध्ये निवडून आणता आलं, त्यांच्या ग्रामपंचायतीमध्ये पण निवडून आणता आलं. आता नेमकं कोण उमेदवार येतं, उमेदवार आल्यावर त्याच्यानंतर बोलणं आवश्यक. पण विषय असा आहे की जे जाणार होते त्यांनी अगोदरच तयारी केली जायची आणि त्यासाठी आम्ही प्रयत्न केला थांबवायला, पण ते थांबले नाही. ठीक आहे, ज्याचा त्याचा नशिबाचा भाग आहे, पण आमचा प्रारब्ध होता तो आज संपला आहे. आम्ही सर्व कुटुंब इथे एकत्र आहोत, आता कुणाचा प्रारब्ध चालू करायचा ते आम्ही तिकडे. थँक्यू.